तर जय शिवराय, जय महाराष्ट्र भावनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा डेमो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला लगेच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला ऑलवर सेट करून द्या. कारण की भावनो, आपण रोजच या चॅनलवर अशाच प्रकारची कडक स्टेटस एडिटिंग करत असतो आणि तुम्हाला मराठीमधून शिकवत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल बटनला ऑलवर सेट करून द्या. आणि भावांनो, तुम्हाला एडिटिंगमध्ये कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम आल्यास तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेजसुद्धा करू शकता. इंस्टाग्रामची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि भावांनो, तुम्हाला इंस्टाग्रामवरून आपले जो डेमो व्हिडिओ आहे तुम्हाला इझिली भेटून जाईल, तेही माझ्या विदाऊट वॉटरमार्कचा. आणि भावांनो, तुम्हाला आपल्या ऑल मटेरियलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही इझिली आपले सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता, तेही विदाऊट पासवर्डचे. तर चला भावांनो, आपण जराही न वेळ घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर भावांनो, तुम्हाला अशा प्रकारचे काही लेअर आणि ग्रुप दिसेल. तर फर्स्ट भावांनो, आपण आपला जो ग्रुप आहे त्याला एडिट करून घेऊ. तर ग्रुपला एडिट करण्यासाठी सिंपली तुम्हाला ग्रुपवर क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे. ग्रुपवर क्लिक केल्यानंतर भावांनो, तुम्हाला अशा प्रकारचा अशा प्रकारचे लेअर दिसेल. तर तुम्हाला सिंपली खालच्या लेअरवर क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये क्लिक केल्यावर भावांनो, तुम्हाला या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला फोटो रिप्लेस करून घ्यायचा आहे. तर फोटो रिप्लेस करण्यासाठी तुम्हाला 4.5 रेशोमधील इमेज पाहिजे. तर तुम्ही 4.5 इमेज तुम्हाला मी क्रॉप केलेले खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. तर सिंपली तुम्हाला अशा प्रकारे आपल्या फोटोवर क्लिक करून प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून घ्यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर भावांनो, तुम्हाला सिंपली बॅक यायचं आहे. तर बघू शकता भावांनो, आपला इमेज ॲड झाला आहे. तर अशाच प्रकारे भावांनो, तुम्हाला सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे, सर्व ग्रुप एडिट करून घ्यायचे आहे. तर भावांनो, तुम्हाला जे ग्रुपच्या खाली लेअर दिसत आहे तुम्हाला त्या लेअरवर सिंपली क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर भावांनो, सिंपली तुम्हाला कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला एक दुसरा इमेज ॲड करायचा आहे. ते तुम्हाला 4.5 रेशोमध्ये क्रॉप केलेलाच पाहिजे. तर सिंपल तुम्हाला अशा प्रकारे इमेज सिलेक्ट करून प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फोटो. तर अशा प्रकारे तुमचा इमेज इथं ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे तुमचा इमेज ॲड होऊन जाईल. तर इमेज ॲड झाल्यानंतर भावांनो, तुम्हाला जो आपला दुसरा इफेक्ट आहे हार्टचा इफेक्ट, तुम्हाला हार्टचा इफेक्ट बनवण्यासाठी भावांनो, तुम्हाला सिंपली आपला जो ग्रुप दिलेला आहे तुम्हाला ग्रुपवर क्लिक करायचं आहे. ग्रुपवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिंपली एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला भावांनो खालच्या लेअरवर क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन भावांनो, तुम्हाला 1.1 रेशोमध्ये क्रॉप केलेला इमेज सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर 1.1 मध्ये क्रॉप केलेले तुम्हाला इमेज क्रॉप करता येईल आपल्या गॅलरीमधून. तर तिथून तुम्ही आपले फोटो 1.1 रेशोमध्ये क्रॉप करू शकता. तर सिंपली तुम्हाला 1.1 रेशोमध्ये क्रॉप केलेला इमेज अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड झाल्यानंतर भावांनो, तुम्हाला तर बघू शकता भावांनो, तुमचा इफेक्ट तयार होऊन रेडी झाला आहे. तुमचा इफेक्ट रेडी झाला आहे. तर आता भावांनो, तुम्हाला सर्व ग्रुप आणि लेअर एडिट केल्यानंतर भावांनो, तुम्हाला आपला जो आजचा ओव्हरले व्हिडिओ आहे तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर ओव्हरले व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तिथून तुम्ही इझिली आपला ओव्हरले व्हिडिओ डाउनलोड करू शकता.